आपल्या मनपसंतीचे सिलेक्टर रेंजचे कापड अन बॉडी फिटिंग साठी झक्कास शिलाई एकाच छताखाली दत्ता दहिवडकर कापड दुकान आणि टेलर्स। सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी यस प्राइम न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा। पार्किंगच्या नावाखाली नगरपालिका करते भाविकांची लूट आणि नगरपालिकेची लूट करतायत दस्तूर खुद्द कर्मचारी। कशी होणार नगरपालिकेची आर्थिक प्रगती? लाच खाऊ कर्मचाऱ्याचे मागे कोणा अधिकारी आणि नेत्यांचा आशीर्वाद? 20 रुपये आम्ही दिले तो न्याय घेतलेले नाही। बरं, 20 रुपये आम्ही दिले तो न्याय घेतलेले नाही। बरं, 20 रुपये आम्ही दिले तो न्याय घेतलेले नाही। बरं, मागील 1.5 व 2 वर्षापासून कोरोनाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण राज्यामध्ये लॉकडाऊन होतं, त्यामुळं पंढरपुरातील मंदिरे देखील बंद होते, त्यामुळं अनेक भाविक मंदिरा विठ्ठलाच्या दर्शनापासून वंचित होते। परंतु मागील काही महिन्यापूर्वी राज्य सरकारनं मंदिरे खुली केली, त्यामुळं पंढरपूरमध्ये लाखो भाविक हे दररोज येतात। परंतु आलेले भाविक हे खाजगी वाहनातून येत असल्यामुळं पंढरपूर नगरपालिकेने पार्किंग फी सुद्धा आकारलेली आहे। पार्किंग फी ही 50 रुपये असून पंढरपुरातील अनेक वाहनं हे नदी परिसरामध्ये उतरले थांबवली जातात। परंतु ह्या पार्किंगवाले पावत्या न फाडता पैसे गोळा करायचा धंदा त्यांनी चालू केलेला आहे, त्यामुळे पंढरपूर नगरपालिका ही लुटमारी धंदा करते का असा भाविकातून संतापजनक प्रश्न उभारलेला आहे। त्याचबरोबर पंढरपुरात येणारे भाविक अशा प्रकारामुळे चिडून गेलेले आहेत, त्यामुळे पंढरीत यायचं का हा देखील सवाल त्यांच्यासमोर उभारतो आहे। कॅमेरामन निलेश बनसुळेसह जाकीर नाताव। कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मागील 2 वर्षापासून श्री विठ्ठलाच्या दर्शनापासून लाखो भाविक वंचित होते, मात्र मागील काही महिन्यांपूर्वी पंढरीचे श्री विठ्ठल मंदिर खुले झाले आणि भाविकांचा ओढा पुन्हा विठ्ठलाकडे वाढू लागला। त्यामुळे सध्या पंढरपूरमध्ये दररोज लाखो भाविक येत आहेत, परंतु अशा आलेल्या भाविकांकडून नगरपालिका पार्किंग फी आकारते। खरं पाहिले तर नगरपालिकेने पंढरीत एकही अद्ययावत पार्किंग उभारले नाही, तरीही भाविकांची मोठी आर्थिक लूट करते। सध्या नगरपालिकेने पार्किंगचे टेंडर कोणालाही दिले नाही, परंतु ही पार्किंगची लुटमारी स्वतःच्या कर्मचाऱ्याकडूनच केली जाते। आज एस प्राईम न्यूजने ही पोलखोल केली आहे। चंद्रभागा नदीमध्ये काही कर्मचारी बाजूला उभारून काही तरुणांना हाताशी धरून नदी पात्रात उभारलेल्या वाहन चालकाकडून पावत्या न देता पैसे घेतले जातात। या लुटमारीमुळे पंढरीत येणारा भाविक सध्या विचार करतोय पंढरीत यायचं का नाही, त्यामुळे पंढरीचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात खराब होऊ लागलंय। यासाठी अशा कर्मचाऱ्यावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी भाविकातून देखील होत आहे। पाहूयात याबाबत भाविकांनी दिलेली माहिती अशा प्रकारे। तुमचं गाव कुठलं? राजवळ। तुम्हाला आता पावती फाडलेली आहे, तुमचे पैसे घेतलेले आहेत, तुम्ही तुम्हाला पावती दिली गेली का? 20 रुपये आम्ही दिले पावती घेतलेली नाही। बरं, आम्ही 1-2 मिनिटं थांबून दर्शन घेणार आहे, जाणार आहे। बरं, तुम्ही कुठून आलाय? राजवाडीवर। नेमकं आता काय प्रकार घडलाय वर तुमच्या बाबतीत? काय पावती दर म्हणाले ते पैसे घेतले? किती घेतलेत? पावती दिली नाही। बर, तुमचं गाव कुठलं? राजेवाडी। नाव काय तुमचं? दत्ता पूजे। तसेच याबाबत नगरपालिकेचा कर्मचारी काय बोलतोय ते आपण पाहूयात। बर, आणि ते पोरे म्हणलं थांब म्हणलं 5 मिनिट पुन्हा ती काय झालं मी संडास नाही आले मग आता आलो तुम्हाला तरी सांगितलं काय झालं सांगितलं बोललं मला पावती फाडली नाही पैसे घेतले सांगितलं नाही काय सांगितलं मग आता काय चौकशी करणार तुम्ही आता मी त्याला केस का होऊ नये बरोबर आहे बोलतो बोलतो पंढरपूर भाविकांनी यायचं का नाही यायचं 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 पंढरपूर नगरपालिकेचे हे पार्किंगचे वसुली करणारे कर्मचारी अधिकृत कर्मचारी आहेत यांच्याकडं नगरपालिकेनं संबंधित नगरपालिकेनं बिल बुक दिलेलं आहे परंतु पावत्या फाडण्यासाठी हिने आपली स्वतःची जबाबदारी बाजूला ठेवून ते शौचालयाला गेले होते त्यामुळं ह्याने जबाबदारी पूर्ण माणसाकडं काम न दिल्यामुळं आज ही घटना घडलेली आहे आज आपल्याला निदर्शनास आलेली आहे।
तर नगरपालिकेनं संबंधित अशा लोकांवर कारवाई करणे काळाची गरज आहे, अन्यथा भाविकातून चुकीचा मेसेज जाईल।